सर्व मुलांना गुड मॉर्निंग. पहा मुलांनो, आपण इयत्ता 8वी NMMS स्पर्धा परीक्षा जी आहे त्या विषयाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्पर्धा परीक्षेचा आपल्याला अभ्यास करायचा आणि रोज जर अभ्यास केला तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ. आज आपण त्या परीक्षेमध्ये जो गणित विषय आहे, गणित विषयाचा दुसरा जे आपलं प्रकरण चालू आहे त्या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहा, दुसरं आपलं प्रकरण चालू आहे. दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे समांतर रेषा. समांतर रेषा व छेदिका. व छेदिका हे जे प्रकरण आहे, ह्या प्रकरणाचं अगोदर आपण एक लेक्चर घेतलं. त्याच्यानंतर आज आपलं हे या प्रकरणाचं दुसरं लेक्चर आपल्याला स्टार्ट करायचं. पहा, लेक्चर क्रमांक 2 आहे. प्रत्येकाने जर अभ्यास रेग्युलर केला तर अजिबात अडचण येत नाही, हे तेवढंच खरं आहे. पहा, आपण प्रकरण स्टार्ट करतोय. प्रत्येक एक्झाम्पल घेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा. प्रत्येक प्रकारचे एक्झाम्पल, त्या परीक्षेमध्ये असणारे प्रत्येक एक्झाम्पल, आत्तापर्यंत झालेले एक्झाम्पल हे आपल्याला घ्यायचे. पहा बरं, आजची कन्सेप्ट आपण शिकतोय समांतर रेषा. पहा, कन्सेप्ट काय आहे? समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे होणारे कोनाचे गुणधर्म. दोन रेषा समांतर असतील तर जे कोन तयार होतात त्या कोनांचे गुणधर्म आम्हाला पाहिजेत. पहा, रेषा L आणि रेषा M ह्या दोन रेषा समांतर आहेत आणि ही जी रेषा आहे ह्या रेषेला आपण नाव देऊत N. N ही त्यांची छेदिका आहे. पहा, ह्या ठिकाणी रेषा कशा आहेत? ह्या समांतर आहेत. पहा, रेषा L समांतर रेषा M ह्या दोन रेषा समांतर आहेत. त्यानंतर व रेषा N ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. आणि त्यावेळेस होणारे जे कोन असतात ते कोनांचे गुणधर्म आपल्याला शिकायचे. पहा, ह्या ठिकाणी कोणकोणते कोन तयार होतात हे आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये पाहिलं आहे. सगळ्या प्रकारचे जे कोन तयार होतात ते सगळं पाहिलेत. पहा, ह्या ठिकाणी 4 कोन तयार होतात आणि ह्या ठिकाणी 4. अशा पद्धतीने एकूण 8 कोन तयार झाले. पण ह्या कोनांचे काही प्रकार आहेत, ते प्रकार आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेत. पण त्या कोनांचे गुणधर्म आपल्याला शिकायचे आहेत. पहा, गुणधर्म शिकत असताना आम्हाला काय करायचे बघा, सगळ्यात महत्त्वाचं त्या कोनांचे गुणधर्म आम्ही पाहतोय. पहिला कोनाचा प्रकार कोणताच तयार होतो? पहा, संगत कोन. कोणते कोन? संगत कोन. संगत कोनांच्या जोड्या तयार होतात. त्यानंतर संगत कोनांच्या जोड्या तयार झाल्या त्याच्यानंतर कोणते कोन होतात? व्युत्क्रम कोन. कोणते कोन? व्युत्क्रम कोन. व्युत्क्रम कोनलाच आपण अल्टरनेटिव्ह अँगल म्हणतो. कोणते अँगल? अल्टरनेटिव्ह. आणि तिसरा कोनाचा जो प्रकार तयार होतो तो आंतरकोन. पहा, इयत्ता 8वीला आहे आणि 9वीला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पहा, कोनांच्या ज्या जोड्या तयार होतात त्या जोड्या आम्हाला ह्या ठिकाणी पाहिजेत. पण मुलांनो, पहा, पहिली जोडी आम्ही ह्या ठिकाणी संगत कोनांच्या पाहणार आहोत. संगत कोनांचे एकूण किती जोड्या तयार होतात हा प्रश्न तुम्हाला विचारला. दोन रेषा समांतर असतील तर संगत कोनांच्या जोड्या किती तयार होतात? तर मुलांनो, किती तयार होतात? 4 संगत कोनांच्या जोड्या तयार होतात. व्युत्क्रम कोनांच्या सुद्धा 4 जोड्या तयार होतात, हे आपण शिकलोत. आंतर कोनांच्या किती जोड्या तयार होतात? 2 जोड्या तयार होतात. पहा, आता संगत कोनांच्या जोड्या कोणत्या आहेत हे तुम्हाला सांगता येईल. सांगा बरं मुलांनो. पहा, एचा संगत कोन कोणता आहे? W. पहा, ह्या ठिकाणी जे कोन तयार झालेत त्यांना आपण नाव दिले ABC आणि D अशा पद्धतीने नावं दिलेत. पहा, एचा संगत कोन काय आहे? W आहे आणि Dचा संगत कोन Z आहे. क्लिअर? त्याच्यानंतर Bचा संगत कोन X आहे आणि Cचा संगत कोन Y आहे. पण आम्ही काय शिकतोय? कोनांचे गुणधर्म शिकतोय. पहा, जर दोन रेषा समांतर असतील, ह्या दोन रेषा जर समांतर असतील तर संगत कोन एकरूप असतात. संगत कोन एकरूप असतात, कॉन्ग्रुएंट असतात बेटा. पहा, मग एचा संगत कोनाची जोडी काय? W. म्हणजे कोन A एकरूप कोन W. पहा, A आणि W एकरूप. त्याच पद्धतीने दुसरी जोडी कोणती होतीये?
कोन डीचा संगत कोन कोणता आहे, तर डीचा संगत कोन आहे झेड आणि हे एकरूप असतात, ह्यांची मापं सारखी असतात. ह्या कोणाचं डीचं माप 50 असेल तर झेडचं सुद्धा 50, संगत कोन एकरूप असतात. हे झालं. तिसरी जोडी कोणती तयार होते पहा, बीचा संगत कोन एक्स आणि कोन बी एकरूप कोन कोणता एक्स झाला आणि चौथी जोडी पहा बरं, सीचा संगत कोन वाय, कोन सी एकरूप कोन वाय. हे झालं मुलांनो. हे संगत कोणांच्या किती जोड्या तयार झाल्या, 4. संगत कोणांच्या 4 जोड्या तयार झाल्यानंतर आता आम्हाला व्युत्क्रम कोणांच्या जोड्या पाहिजेत. व्युत्क्रम कोणांचे 2 प्रकार पडतात, आंतरव्युत्क्रम कोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन. माहिती आहे डीचा व्युत्क्रम कोन काय एक्स, डीचा व्युत्क्रम कोन एक्स आणि सीचा व्युत्क्रम कोन डब्ल्यू. हे झाले आंतरव्युत्क्रम कोन. त्यानंतर एचा व्युत्क्रम कोन वाय आणि बीचा व्युत्क्रम कोन झेड, ह्यांना बाह्य म्हणतात. पहा बरं आता कशाचा कोन डी एकरूप कोन, कोन डीचा व्युत्क्रम कोन कोणता आहे, ह्या डीचा व्युत्क्रम कोन सांगा बरं, कमेंटमध्ये सांगा. डीचा व्युत्क्रम कोन काय आहे, एक्स आहे. ओके. त्यानंतर तुम्हाला आणखी दुसरा एक प्रश्न, सीचा व्युत्क्रम कोन कोणता आहे, कमेंटमध्ये फास्ट सांगा. सीचा व्युत्क्रम कोन, सीचा व्युत्क्रम कोन कोणता, डब्ल्यू. पहा सीचा व्युत्क्रम कोन डब्ल्यू आणि हे 2 कोन एकरूप असतात, सी आणि डब्ल्यूचं माप सारखं असतं. हे झाले आंतरकोन. त्याच्यानंतर तिसरी जोडी तयार होते, कोणते, एचा व्युत्क्रम कोन वाय. पहा कोन ए चा व्युत्क्रम कोन वाय आणि हे एकरूप असतात, ए एकरूप कोन काय, वाय. आता चौथं तुम्हाला विचारतोय, बीचा व्युत्क्रम कोनांची जोडी काय, बीचा जोडीदार सांगा. कोण बीचा व्युत्क्रम कोन कोणता रे, बीचा व्युत्क्रम कोन, कमेंटमध्ये फास्ट मुलांना सांगा बरं. बीचा व्युत्क्रम कोन कोणता, झेड. आणि पहा हे व्युत्क्रम कोन एकरूप असतात. एकरूपचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, एकरूप म्हणजे सारखं माप. समजा एचं माप जर 120 असेल तर वायचं सुद्धा काय असतं, 120च असतं. त्याच्यानंतर मुलांना आम्हाला पुढं शिकायचं आहे की काय, की आंतरकोना कोणते आहेत हे आम्ही शिकलो. आंतरकोनांच्या गुणधर्म शिकायचा आहे. पहा बरं, डीचा अंतरकोन डब्ल्यू आणि सीचा अंतरकोन काय, एक्स. आणि लक्षात ठेवा हे अंतरकोन पूरक असतात, सप्लिमेंटरी असतात. म्हणजे कोन डी अधिक कोन डब्ल्यू ह्या दोघांची बेरीज 180 असते. किती असते, कोन डी आणि डब्ल्यू ह्या दोघांची बेरीज 180 डिग्री येते. हा झालं. ओके. त्याच्यानंतर पुढं बघा बरं, म्हणजे सप्लिमेंटरी असतात. त्यानंतर कोन सीचा अंतरकोन एक्स आणि पहा कोन सी अधिक कोन एक्स ह्या दोघांची बेरीज किती असते, तर 180 असते. हे आम्हाला क्लिअर ह्या ठिकाणी होईल. आणि हेच गुणधर्म आहेत कशाचे, समांतर रेषा व छेदिका यांच्यामुळे तयार होणाऱ्या कोनांचे. अत्यंत सोपा असणारा हा टॉपिक आपण शिकलो आहे. एकदम सोपा आहे. आणि आणखी पहा या ठिकाणी एक रेषा आहे. समजा ही रेषा आहे, ही रेषा आहे. पहा बरं, ही एक रेषा काढली मी. ह्या रेषेला इथं एक बिंदू घेतला पी, ही रेषा घेतली एल नावाची आणि इथं बिंदू घेतला पी. ह्या पी बिंदूतून किती रेषा समांतर काढता येतील, तर पहा बरं फक्त एकच. ह्या पी बिंदूतून बाहेर एखादा बिंदू असेल त्या बिंदूतून फक्त किती रेषा समांतर काढता येते, एकच काढता येते. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात असणं आवश्यक आहे. ह्या गोष्टी आल्यानंतर आता आम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये ह्याच्यावरची बरेच एक्झाम्पल घ्यायचे आहेत, खूप एक्झाम्पल घ्यायचे आहेत. आता जाता जाता आणखी एक गोष्ट बघा बरं, ह्या ठिकाणी 2 रेषा समांतर आहेत. पहा ही रेषा आहे एल नावाची आणि ही रेषा आहे काय, यम नावाची. ह्या 2 रेषा, ही रेषा एल आणि ही रेषा यम, आणि ही त्यांची आहे छेदिका. ही त्यांची काय आहे, छेदिका आहे के नावाची. ह्या ठिकाणी होणारा अँगलचं माप जर 120 असेल तर तुम्हाला इथं ए नाव दिलंय आणि ह्या ठिकाणी बी नाव दिलंय. ए आणि बीचं माप काढायचे.
कशा पद्धतीने काढता येतील बघा बरं. एचं माप तुम्हाला काढायचं, बीचं काढायचं. हे 120 आहे. हे 120 असेल तर कोण बीचं माप किती असेल तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हे दोन कोण कोणते आहेत? रेषीय जोडीतील कोण आहेत, अँगल्स इन लिनियर फियर आहेत. आणि ह्या दोघांची बेरीज 180 अंश असते. ह्या 120 अधिक बी ह्या दोघांची बेरीज 180 अंश असते हे माहीत आहे मला ना. मग ह्याचं 120 असेल तर अँगल बीचं मेजर किती असेल, तर कोण बी किती असेल रे? कमेंटमध्ये सांगा किती असेल? 60 असेल. ह्याचं 120 ह्याचं 60, कारण ह्या 60 आणि 120 बेरीज केलीत किती झालं? 180. ह्या दोघांची बेरीज 180 असते. मग कोण बीचं जर 60 अंश आलं तर कोण बीचा संगत कोण कोणता? ए. मग ह्याचं 60 असेल तर ह्याचं सुद्धा किती असू शकतं सांगा बरं बेटा? किती असू शकतं? 60 असू शकतं. झालं. ह्याचं 60 मिळालं, ह्याचं किती असेल? 120 असेल. ओके. ह्याचं विरुद्ध कोण आहे? ह्याचं किती असेल? 120 असेल. ह्याचं 60 आहे, ह्याचं किती असेल? 60 आहे. ओके. ह्याचं 120, ह्याचं विरुद्ध कोण किती? 120, ह्याचं 60. अशा पद्धतीने असणार ह्याच्यावर अत्यंत सोपे असणारे एक्झाम्पल आम्ही पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत. छोटं लेक्चर तयार केले आजचं, एकदम छोटं आहे कारण ह्या ठिकाणी कन्सेप्ट आपल्याला पाहिजे होते. सगळ्या कन्सेप्ट आम्ही 2 लेक्चरमध्ये बसवल्यात. सर्व मुलांनी बारकाईनं सगळं लेक्चर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका परत एकदा, कारण तुम्ही लाईक केलं तर आम्हाला आणखी प्रेरणा मिळते आणि आणखी वेगवेगळ्या पद्धतीचे एक्स्ट्रा एक्झाम्पल आम्ही घेऊ शकतो. चला आपण थांबूयात. बाय.